राधे जय श्री राधे गोविंदा जय श्री गौरनिताई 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 जय श्री गौरनिताई जय श्रीला प्रभुपाद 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 जय श्रीला प्रभुपाद हरि बोल हरे कृष्णा योगी कृष्ण हरे कृष्णा. थँक यू नंदिता माताजी. वी एन्जॉयड युअर कीर्तन व्हेरी मच. सर्वांना आवडलं का कीर्तन? थँक्यू माताजी. थँक्यू सो मच. हा, त्यांना अनम्यूट करायला येतं का? हा, आता अनम्यूट करायला येतं. आवडलं का सर्वांना? खूप छान, खूप मस्त. हो, आवडलं. खूप छान म्हणतात त्या. थँक्यू नंदिता माताजी. Thank you for the opportunity, Mataji. Thank you so much. Hare Krishna, Hare Bol. हरे कृष्णा माताजी, बहुत सुंदर. Can you share PDF? Yes, Mataji. I'll just share the link with you, Mataji. Yeah, thank you. हरे कृष्णा. सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण 8वा अध्याय करतोय, अक्षर ब्रह्म योग. प्रथम मंगलाचरण आणि मग चालू करते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानु सुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय, 1-1.5 तास बसून ऐकताय, त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण इकडनंच साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्याला गीता शिकवली, आपल्यासाठी सोप्या शब्दात समजावून सांगितली, त्या कृपामूर्ती श्रील प्रभुपादांचा आपण आशीर्वाद घेऊया आणि हा 8वा अध्याय चालू करूया. त्याचप्रमाणे या स्लाइड्स आणि या उपक्रम ज्यांनी चालू केला त्या सर्व जणांना, नामानिष्ठ प्रभूजी, प्रेमा माताजी, त्यांनी पण बऱ्याचशा स्लाइड्स तयार केलेल्या आहेत. त्या दोघांनाही मी साष्टांग नमस्कार करते आणि माझे को होस्ट ऍडमिन सगळे जे आहेत, टेक्निकल टीम आहे, कुमुद माताजी, पल्लवी माताजी, वैष्णवी माताजी, सर्वांना मी प्रणाम करते आणि चालू करते. बरं, आता 8वा अध्याय अक्षर ब्रह्म योग. म्हणजे इकडे कृष्ण आपल्याला असा योग सांगणार आहे की ज्याचा नाश कधीच होत नाही. अक्षर म्हणजे ज्याचा नाश कधीही होत नाही असा योग आपण शिकणार आहोत. आता जेव्हा 7वा अध्याय झाला तेव्हा
अर्जुन ऐकत होता बरं का, एकदम अटेंटिव्हली ऐकत होता. तर 7वा जो अध्याय होता त्यात शेवटचे 2 श्लोक जे होते त्यात कृष्णाने जराशे वेगळे आणि जरा न समजण्यासारखे शब्द वापरले. आता मी तर ते श्लोक म्हणते. जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तत् विदुकृत्स्नम् अध्यात्मं कर्म चाखिलम. आता इकडे त्यांनी अध्यात्मम हा शब्द वापरलेला आहे. तर अर्जुनाला त्या शब्दाचा अर्थ समजत नाहीये. मग शेवटचा श्लोक 7.30 हा जो श्लोक आहे इकडे आणि वेगळे शब्द वापरले. साधी भूताधी दैवम मांसाधी यज्ञं च ये विदुः प्रयाण काले च मां ते विदुर्युक्त चेतसः. म्हणजे इकडे त्यांनी शब्द वापरले अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ. हे शब्द अर्जुनाला काही समजले नाही. म्हणजे आपल्याला काय लक्षात येतं की अर्जुन कसा आहे, अर्जुन काय मोठा ज्ञानी नाहीये, तो आपल्यासारखाच एक त्याची ड्युटी करणारा एक माणूस आहे, एक गृहस्थ आहे आणि तो कृष्णावर प्रेम करू शकतो. पण हे ज्ञान वगैरे त्याला अध्यात्म, अधियज्ञ, अधिदैव, अधिभूत हे त्याला समजलं नाहीये. म्हणून हा प्रश्न हा जेव्हा 8वा अध्याय सुरू झाला तेव्हा प्रश्नच होते अर्जुनाला आणि प्रश्नापासूनच अध्याय चालू झाला. आता ते कोणते प्रश्न आहेत आपण बघूया. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. अर्जुनाने विचारले, हे भगवंत, हे परमपुरुष, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म काय आहे, ही भौतिक सृष्टी काय आहे आणि देवता कोण आहे, कृपया मला हे समजावून सांगा. श्लोक 8वा अध्याय 2रा श्लोक. हे मधुसूदन, यज्ञाचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यू समयी तुम्हाला कसे जाणू शकतात. हरे कृष्ण. आता हे सगळे शब्द जे काय 7व्या अध्यायामध्ये अर्जुनाने ऐकले होते. आता हे त्यांनी ऐकलं होतं 7वा अध्याय 29वा श्लोक, जरा मरण मोक्षाय. मग आता मरणाबद्दल कृष्ण बोलतोय. मग अर्जुनाला थोडस आणि जाणायचंय की कृष्णाला नक्की काय सांगायचंय. तर आता आपण बघूया की हे बघा, हे ते 2 श्लोक झाले मी तुम्हाला वाचून दाखवलेले. ते कृष्ण मरणाबद्दल का बोलतोय आणि अधिभूत, अधिदैव म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय. तर आता आपण एक एक प्रश्न बघूया. पहिला अर्जुनाचा प्रश्न आहे, ब्रह्म म्हणजे काय. तर ब्रह्म या शब्दाला 3 अर्थ आहेत. एक म्हणजे ब्रह्म म्हणजे कृष्ण किंवा परमात्मा. दुसरा ब्रह्माचा अर्थ होतो जीवात्मा, म्हणजे आपण आपल्या शरीरामध्ये म्हणजे जो आत्मा आहे त्याला जीवात्मा म्हणतात. आणि तिसरं ब्रह्माचा अर्थ म्हणजे हे भौतिक निसर्ग, मटेरियल नेचर, हे जे आहे याला सुद्धा आपण ब्रह्म म्हणतो. पण इकडे ब्रह्म म्हणजे कृष्ण इकडे जीवात्मा असं म्हटलेलं आहे. तर जेव्हा अर्जुन विचारतो ब्रह्म म्हणजे काय, कृष्ण त्याचं उत्तर देतो की जो अविनाशी जीव आहे, जो शरीरात राहतो, म्हणजे जो जीवात्मा आहे त्याला ब्रह्म असं संबोधलं जातं. आता अध्यात्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे मग कृष्ण त्याला सांगतो की जीवाचा एक नित्य स्वभाव असतो बरं का, त्या नित्य स्वभावाला अध्यात्म म्हणतात. आता अध्यात्म म्हणजे काय किंवा नित्य स्वभाव म्हणजे काय आहे,
जीवाचा एकच स्वभाव आहे, ते म्हणजे कृष्णाच्या सतत सेवेमध्ये राहणं. तर हा जो सेवाभाव आहे कृष्णाचा, याला अध्यात्म म्हणतात. मग कर्म, कर्म म्हणजे काय? कर्म म्हणजे मी तुम्हाला तिसऱ्या याच्यामध्ये सांगितलंय अध्यायात, तिसऱ्या की चौथ्या, की जेव्हा आपण असं कुठलंही कार्य करतो जेणेकरून परिणाम रूपी आपल्याला एक भौतिक शरीर मिळतं, त्याला कर्म म्हणतात. बरं, मग अधिभूत, अधिभूत म्हणजे काय? अधिभूत म्हणजे तुम्ही तुमच्या आजूबाजूला जो तुम्हाला भौतिक निसर्ग दिसतो, मटेरियल नेचर, त्याला अधिभूत म्हणतात. अधिदैव म्हणजे काय? अधिदैव म्हणजे ज्या विराट रूपामध्ये सर्व देवदेवतांचा समावेश आहे, असं जे कृष्णाचं रूप आहे त्याला अधिदैव म्हणतात. हेच विराट रूप आता आपण 11व्या अध्यायात याच्याबद्दल आणि जाणून घेऊ. अधियज्ञ, अधियज्ञ म्हणजे कोण? परमात्मा. अधियज्ञ म्हणजे जो सर्व यज्ञांचा, सर्व तप जे आपण करतो यांचा जो भोक्ता आहे त्याला आपण परमात्मा म्हणतो. अधियज्ञ कुठे राहतो? तो सर्वांच्या हृदयात राहतो. आणि मृत्यूच्या वेळी आपण कृष्णाचे स्मरण कसे करावे? तर कृष्ण सांगतो की तुम्ही आयुष्यभर स्मरणाचा सराव करा, प्रॅक्टिस करा. आता पल्लवी माताजी वाचा. ते मी तुम्हाला समजावून सांगितलंय, आता आपण हे लवकर लवकर वाचूया. ओके. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवाच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण. आता जो ब्रह्म म्हणजे जो आत्मा आहे तो अविनाशी आहे. इकडे तुम्हाला दिसतंय आत्मा एका शरीरातून शरीर बदलतंय, पण आत्मा तोच आहे, आत्मा बदलत नाहीये. मग शरीर जीर्ण झाल्यावर हाच आत्मा दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. इकडे बघा किती शरीर आहेत, एवढी शरीर आहेत, कुठल्याही शरीरात तो प्रवेश करू शकतो. आणि समजा आपण कर्म करतो, मग कर्म केल्यानंतर नेहमी आपल्यासाठी एक शरीर तयार होतं. आता जेव्हा एखादा माणूस आहे त्याला काहीही खायची सवय आहे, तर कृष्ण म्हणेल ठीक आहे, पुढचा जो जन्म आहे मी तुला डुकराचा जन्म देईन, तू एकसारखा खातच राहशील आणि काही तू खाशील. तर हा जो कृष्ण आहे तो आपल्या हृदयामध्ये परमात्मा म्हणून स्थित आहे आणि आपले सगळे जे विचार आहे तो त्या विचारांना साक्ष आहे. मग आता एक माणूस आहे, याला परत स्त्री सुखाचा आनंद घ्यायचा आहे. मग कृष्ण म्हणतो आता हे जे शरीर आहे मनुष्याचं शरीर मी दिलंय, ते हे करायला दिलेलं नाहीये मी तुला, इंद्रियांचा वाटेल तसा वापर करायचा. मग तुला स्त्री सुखाची इच्छा आहे ना, तर मी तुला एका कुत्र्याचं शरीर प्रदान करतो. म्हणजे त्या तुला लपून छुपून काही करावं नाही लागणार. जे काय करायचं आहे त्याच्यासाठी तुला स्वातंत्र्य मिळेल. म्हणून मग कृष्ण त्याला एका कुत्र्याचं शरीर देतो. आता समजा जर एक माणूस असेल, तो खूप दान धर्म करतोय आणि चांगला आहे. मी तुम्हाला नृगराजाची गोष्ट सांगितली ना, तो किती दानशूर होता. तर असं तुम्ही जर केलं तर तुम्हाला स्वर्ग लोकामध्ये राहायला मिळेल, स्वर्ग लोकाची प्राप्ती होईल, उत्तम शरीर मिळेल आणि खूप लाखो लाखो वर्ष
तिकडे आनंदाचा उपभोग घेता येईल. आणि समजा जर तुम्ही एक रोज कृष्णाचा जप करताय, कृष्णाबद्दलची पुस्तकं वाचताय, कृष्ण मंदिरात जाताय, सेवा करताय आणि असं करून तुम्ही कृष्णाचे शुद्ध भक्त होता, मग तुमच्यासाठी गोलोक वृंदावन किंवा वैकुंठाची दारं ही उघडीच आहेत. तिकडे कृष्ण तुमच्यासाठी थांबलेला आहे. तर आपण जसे कर्म करू त्याप्रमाणे आपल्याला फळ मिळते. पल्लवी माताजी वाचता? हो माताजी. हरे कृष्ण. हे देहाभूतांवर निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. चंद्र सूर्यासारखे देवदेवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदैव असे म्हणतात. आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी म्हणजे पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच अधियज्ञ म्हणतात, म्हणजेच यज्ञांचा अधिष्ठाता असे म्हणतात. हरे कृष्ण. म्हणजे आता भौतिक प्रकृतीला अधिभूत म्हणतात. ही भौतिक प्रकृती कशी असते, ती नेहमी तिच्यामध्ये एक परिवर्तन होत असतं. त्यांनी एक उदाहरण दिलंय की एक अळी आहे, मग या अळीचं फुलपाखरू होतं. पहिल्यांदा एक कुकून होतं आणि या कुकून मधून फुलपाखरू बाहेर पडतं. तर ही अळी बघा कशी दिसते आणि फुलपाखरू किती वेगवेगळे दिसतात. तर अशी ही जी भौतिक प्रकृती आहे तिला अधिभूत म्हणतात. आता बघा, आपलं सुद्धा आपल्या इकडची हवा एकसारखी बदलत असते, तर ते अधिभूत किंवा भौतिक प्रकृतीचा ती एक प्रॉपर्टी असते की देर इज ऑलवेज चेंज, म्हणजे नेहमीच बदल असतो अधिभूतामध्ये. आता आपण पुढचं बघूया. हा खूप महत्वाचा श्लोक आहे. आणि कुमुद माताजी? येस माताजी. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरं य प्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि जो मृत्यू समयी केवळ माझे स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो, तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो, यात मुळीच शंका नाही. हरे कृष्ण. आता खूप हे महत्वाचे शब्द आहेत. अंतकाले म्हणजे शेवटच्या क्षणी, माम एव म्हणजे निश्चितच, बरं का, नास्त्यत्र संशय, नास्त्यत्र संशय. संशय म्हणजे अगदी याच्यामध्ये जरा सुद्धा तू संशय ठेवू नकोस, म्हणजे निश्चितपणे तुला माझी प्राप्ती होईल. आणि स्मरण म्हणजे तू सदैव माझं स्मरण ठेव. कधी? अंतकाळी. आणि कलेवरम म्हणजे इमिजिएटली किंवा सडनली असं, म्हणजे तुला लगेच माझी प्राप्ती होईल. तर आता इकडे त्यांनी स्लाइड दाखवली आहे, ती भीष्मदेवांची स्लाइड आहे. आणि त्यांना मरणाच्या वेळी त्यांनी कृष्णाला बोलवलं आणि कृष्णावर ध्यान करत करत त्यांनी आपले प्राण सोडले. तर आता एक खूप महत्वाची गोष्ट आहे जी मला तुम्हाला सांगायची आहे की आपलं हे जीवन आहे, त्यातली या जीवनाची फायनल एक्झाम म्हणजे आपलं मरण. आपल्याला असं म्हणून टाळता येत नाही की मरण ही गोष्ट अशुभ आहे, मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही, असं नाही म्हणायचं. कृष्ण स्वतः त्यांनी मरणाबद्दल या 8व्या अध्यायात तो बोललेला आहे. आता तुम्ही जर बघितलं तर म्हातारी माणसं जसं जसं मरण येतं तसं तसं खूप घाबरतात, बरं का. ते सांगतात
लोकांना की आता समजा जर घरी मुलगा सून असेल आणि समजा जर त्या दोघांना बाहेर जायचंय, तर लगेच जे कोण म्हातारे असतील ते सांगतील नको नको तुम्ही दोघही जाऊ नका, कोणीतरी घरी थांबा. तर ही जी आपल्याला वर दिसते ही भीती कसली असते, तर श्रील प्रभुपाद सांगतात की ही जी अशी लोक असतात जी घाबरतात, ते कोणाला घाबरतात, कशाला घाबरतात, ते यासाठी घाबरतात कारण पुढे ते कुठे जाणार आहे हे त्यांना माहित नसतं. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक अँझायटी निर्माण होते. आता समजा जर मी तुम्हाला सांगितलं चला आता मी ड्राईव्ह करते, तुम्ही माझ्या गाडीमध्ये बसा आणि तुम्ही आलात गाडीत, 1 तास खूप मजा केली आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं मला माहित नाही आता परत घरी कसं जायचं आणि काही मोबाईल नाहीये तिकडे, घरं नाहीयेत, कोणी विचारायला नाहीये, तर मग तुमची सिच्युएशन कशी होईल की तुम्ही घाबरून जा. अगदी तद्वत जो म्हातारा माणूस असतो त्याला सुद्धा आणि जो कृष्णाचा भक्त नसतो, आपण नक्की पुढे कुठे जाणार आहे हे माहित नसल्यामुळे तो घाबरतो, बरं का. तर आपल्याला इकडे एक पुढची स्लाइड आहे की तिकडे एक यक्ष असतो. ही गोष्ट माहितीये का तुम्हाला, एकदा युधिष्ठिर महाराजांना तहान लागते म्हणून ते अर्जुनाला सांगतात थोडस मला पाणी आणून दे, आणि अर्जुन जातो, जवळच सरोवर असतं आणि त्या तळ्यातून तो पाणी जेव्हा घेतो तेव्हा तिकडे एक यक्ष असतो आणि यक्ष त्याला सांगतो माझ्या प्रश्नांची उत्तर दे आणि मग पाणी घे. पण अर्जुन काही जुमानत नाही, त्याला वाटतं की माझ्या भावाला तहान लागली आहे, मी पहिल्यांदा त्याला पाणी घेऊन जातो. पण तो न हे करता पाणी घेऊन जायला तो खाली वागतो, थोडस तो पाणी पण घेतो आणि तो तिकडेच जणू काही मरतो. तर त्याच्यानंतर बराच वेळ तो आल्यानंतर भीम जातो, भीमाची तीच अवस्था होते, नकुल सहदेव जातात आणि तेही असेच जवळजवळ मरून पडतात. आणि मग युधिष्ठिर महाराज तिकडे जातात आणि युधिष्ठिर महाराजांना यक्ष सांगतो की हे बघ, हे तुझे चारीही भावंड इकडे मरून पडलेले आहेत आणि तू माझ्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर दिलंस तरच तुझे हे जे भाऊ आहेत यांना जीवनदान मिळेल. मग यक्ष त्याला 3 प्रश्न विचारतो. त्या 3 प्रश्नांपैकी एक म्हणजे जगातली सर्वात अद्भुत गोष्ट कोणती आहे. मग युधिष्ठिर महाराज उत्तर देतात अहनी अहनी भूतानी गच्छन्ति हायमालयम शेषः सवरम इच्छन्ति किम आश्चर्यम अतः परम. म्हणजे शेकडो हजारो जीव प्रत्येक क्षणी मरत असतात, परंतु एक मूर्ख माणूस जो असतो तो काय समजतो की मला मरण येणारच नाही, आपण कशाला विचार करायचा मरणाचा, रोज बघत असतो प्रेत केवढी जात आहे, तरी मूर्ख माणूस आपल्या मरणाची तयारी करत नाही. मग हे उत्तर दिल्यावर यक्ष खुश होतो आणि मग हे चारी भाऊ जिवंत होतात आणि ते जातात. पल्लवी माताजी वाचता. हो माताजी, हरे कृष्ण. शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही. ही जगातील सर्वात अद्भुत अशी गोष्ट आहे. हरे कृष्ण.
हा, आता एक ती गोष्ट आहे ना, एक ब्राह्मण असतो, त्याच्याकडे एक उंदीर असतो आणि तो खूप नासधूस करतो, म्हणून तो एका मांजराला आणतो. आता त्या उंदराला समजतं की हे मांजर आलेलं आहे, आता माझं काही निश्चित नाही, आता कोणत्याही क्षणी मला मरण येऊ शकेल. मग तो विचार करतो, काय आता मी उपाय आहे का? आणि तो म्हणतो, हो आहे ना, मी काय करीन, बिळाच्या बाहेर पडता क्षणी माझे डोळे बंद करीन आणि जाईन. आता डोळे बंद करून इकडे तिकडे फिरणं म्हणजे काय, की आपण मृत्यूला आमंत्रण देणं असं आहे. म्हणून आपण आता कोणी विचारलं ना, हाऊ आर यू, आय एम फाईन, इकडे हिंदीमध्ये आपल्याला मराठीत सवय आहे म्हणायला कसं काय ठीक आहे का, आपण म्हणतो ठीक आहे. इकडे मी दिल्लीला आले, कैसे हे कैसे हो आप ना, इकडे एक मी ऐकते बढिया हा शब्द ऐकते, तर शिल प्रभुपाद म्हणतात, आय एम फाईन, युअर फाईन, नथिंग इज फाईन टिल यू नो वेअर यू आर गोइंग नेक्स्ट. म्हणजे जोपर्यंत माणूस कृष्णाचा भक्त होत नाही, शुद्ध भक्ती करत नाही, तोपर्यंत खरंच आपण असं म्हणू शकत नाही, आय एम फाईन, यू आर फाईन. कुमुद माताजी. हरे कृष्णा. यम यम वापि स्मरन् भावं त्यजन्त्यन्ते कलेवरं तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भाव भावितः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे कौंतेय, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निसंदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण. आता इकडे ही गोष्ट सांगितली मी भरत महाराजांची, तुमच्या लक्षात असेल 5व्या अध्यायात. तर यात त्यांची खूप आसक्ती झाली होती, अटॅचमेंट झाली होती हरणाच्या पिल्लाकडे, आणि हरणाच्या पिल्लाचा विचार करत करत, अरे हे माझ्याशिवाय कसं राहील, त्यांनी शरीराचा त्याग केला आणि त्यांना हरणाचं शरीर मिळालं. परंतु कृष्णाने सांगितले ना आपल्याला अष्टांग योगामध्ये, की त्याच्यासाठी काही केलेलं फुकट जात नाही, तो जपून ठेवतो. आणि मग तोच माणूस पुढच्या जन्मात सुचिनाम काय येते हे श्रीमतांगे हे. हा, तो एका गुणवान कुटुंबात, वैभवशाली श्रीमंत कुटुंबात किंवा एका वैष्णव कुटुंबामध्ये जन्म घेतो. कृष्ण सगळं जपून ठेवतो. आपण जे जे काही केलंय हे तो पूर्ण त्याला जाणीव असते, ते कधीच फुकट जात नाही. त्याचप्रमाणे हे जे भरत महाराज होते, हे जेव्हा हरण झाले तेव्हा कृष्णाच्या कृपेमुळे त्यांना पूर्व जन्म संपूर्ण आठवला. आता ते ज्या पर्वतावर त्यांचा जन्म झाला होता ते पर्वत सोडून हे जे हरण आहे हे खाली एका पर्वताच्या पायथ्याशी एक कुलाश्रम ऋषींचा आश्रम होता. त्या आश्रमाच्याच बाहेर ते हरण राहू लागलं आणि चांगलं गवत, लुसलुशीत गवत जे पर्वतावर होतं त्या सर्व खाण्याचा त्याग केला. हा त्याचा तप होता. आणि हे हरण फक्त खाली पडलेली सुकलेली पानं खात होतं आणि तिकडे बसून, आश्रमाच्या बाहेर बसून भागवत कथा, संकीर्तन, जप, जे जे काय कृष्णाबद्दल चाललं होतं आपल्या कानानी हे हरण ऐकायचं. तर हे जे भरत महाराज होते ते भावभक्ती स्तरावर होते ना. भक्तीचे 8 स्तर आहेत. तर भक्ती कशी चालू होते? श्रद्धेनी. पण आपली पहिल्यांदा श्रद्धा कशी असते? दळमळीत असते, इतकी काय बलवान नसते. मग आपण साधू संग करायला लागतो, म्हणजे असोसिएशन ऑफ डिव्होटीज. मग आपण काय करतो? भजन, संकीर्तन याच्यात भाग घेतो. मग त्याच्यानंतरची जी स्टेज आहे
ती म्हणजे अनर्थ निवृत्ती. म्हणजे काय होतं, आपल्या हृदयामध्ये काम, क्रोध, लोभ, भ्रम, अहंकार जे आहे, अज्ञान जे आहे, हे सगळं आपल्या हृदयातून पूर्ण जातं. आणि मग ही अनर्थ निवृत्ती झाली की आपण दृढ निश्चयी होतो. निष्ठा जेव्हा होते तेव्हा तुम्ही ऐकलं ना, ते माणिक वर्माचं गाणं आहे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. तर अशा रुची जेव्हा या स्टेजला तुम्ही जाता तेव्हा ऍक्च्युली भगवंताचं जे नाम आहे याची टेस्ट तुम्ही घेऊ शकता. याला रुची म्हणतात. रुचीच्या पुढे आहे आसक्ती. आसक्ती म्हणजे आपण कृष्णाकडे आपली अटॅचमेंट डेव्हलप होते. मग आसक्तीच्या पुढली स्टेट आहे भाव भक्ती, जिकडे भरत महाराज होते. आणि शेवटची जी स्टेज आहे भक्तीची त्याला प्रेम भक्ती म्हणतात. हे मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्य च मय्यर्पितं मनो बुद्धिः मामे वैश्यस्य संशयः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. म्हणून अर्जुना, तू सदैव माझ्या कृष्णाच्या रूपात विचार कर आणि त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे कर्म आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे माझी प्राप्ती करा. आता इकडे काय सांगितलंय, प्रत्येक शब्द महत्वाचा आहे बरं का. की कृष्ण म्हणतोय माम अनुस्मर युद्धच. स्मरण ठेव आणि युद्ध कर. माझं स्मरण ठेव आणि ड्युटी कर तुझी. म्हणजे आता युद्ध करायचं आणि कृष्णाचं स्मरण करायचं अवघड आहे ना. कोण म्हणेल अरे युद्ध चालू आहे, इकडनं बाण येतोय, इकडनं बाण जातोय आणि जरा इकडे तिकडे दुसरा विचार केला म्हणजे मरण आहे. पण कृष्ण जर म्हणतोय की थिंक ऑफ मी अँड फाईट, जर असं म्हणत असेल तर खरोखर ते शक्य आहे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट कृष्ण काय म्हणतोय की माझ्या कृष्णाच्या रूपात विचार कर. कृष्ण माम अनुस्मर म्हणजे माझा विचार कर. जो कृष्ण अर्जुनाच्या समोर उभा आहे, ज्याला रूप आहे. कृष्णाने इकडे असं सांगितलं नाही अर्जुना तू माझा एक मी प्रकाश आहे, एक मीच हे सर्व जग आहे, किंवा मी एक नाद आहे, मी एक शक्ती आहे, असा विचार कर असं सांगितलं नाही. माझ्या कृष्णाच्या रूपाचा तू विचार कर आणि युद्ध कर. आणि इकडे काय आपल्याला समजतं की आपल्याला कृष्णाचं स्मरण कॉन्स्टंटली ठेवलं पाहिजे. असं नाही की सकाळी उठायचं, जप करायचा, मग दिवसभर काही नाही, मग एकदम रात्री आठवण आपण कृष्णाची काढतो. तसं नाही. आपल्याला कृष्णाचं स्मरण 24/7 करायचंय. आता ही स्लाइड तुम्हाला दिसते, इकडे प्रल्हाद महाराज मध्ये उभे आहेत. ही 7वा स्कंद श्रीमद भागवतम मध्ये आलेली आहे. आणि प्रल्हाद महाराज म्हातारपणाची व्याख्या सांगतात आपल्याला. तर कोण सांगू शकेल मला म्हातारपण म्हणजे काय? सांगा बरं. मी अनम्यूट करते, तुम्हाला सांगा. म्हातारपण म्हणजे काय? शरीर थकणे. बरं. आणि शरीर मन सर्व थकलेले असणे. बरोबर आहे. पण हे आपण असं मानतो. आता चष्मा लागला, आता मला हिअरिंग एड आली, माझ्या हातात
काठी आली, माझे सगळे दात पडले. म्हणजे आपण म्हणतो की मी म्हातारा झालो, म्हातारी झाले. पण आपल्याला शास्त्र काय सांगतात? शास्त्र म्हणतात एनी टाइम बिफोर डेथ इज ओल्ड एज. एनी टाइम म्हणजे फ्रॉम द मोमेंट यू आर बॉर्न इट इज ओल्ड एज. म्हणजे गौरी माताजी काय सांगायचंय तुम्हाला? बरं, तर एनी टाइम बिफोर डेथ म्हणजे काय? आपण कसं म्हणतो आता हे बाळ आहे, हे किती वर्षाचं आहे? आई काय म्हणते 6 months ओल्ड. ओल्ड 6 महिन्याचाच आहे, पण ओल्ड शब्द वापरतो. 1 day ओल्ड, 20 years ओल्ड. तर ओल्ड म्हणजे काय? एनी टाइम बिफोर डेथ. मरायच्या अगोदर कुठलीही जी वेळ आहे अगोदरची त्याला आपण म्हातारपण असं म्हणतो. कारण आपल्याला कधीही सांगता येत नाही की मरण कधी येईल. तर भक्त प्रल्हाद काय करायचे? जेव्हा ते शाळेत जायचे तेव्हा ते सगळे मित्र म्हणायचे लंच ब्रेक मध्ये की आता आपण पटपट खाऊन घेऊया आणि खेळूया. मग प्रल्हाद महाराज म्हणायचे की नको, आता मी तुम्हाला कृष्णाच्या गोष्टी सांगतो, आपण संकीर्तन करूया, कृष्ण नामावर आपण नाच करूया. मग ते सगळे जे ही असुरांची मुलं होती ती म्हणायची नाही, पण हे नाम घेणं, गोष्टी वाचत बसणं आणि जे सगळं तू आम्हाला सांगतोयस ना ते म्हातारपणी करायचं, आता काय करायची गरज एवढं? आता आपण लहान आहोत, आपण खेळूया. मग तेव्हा प्रल्हाद महाराजांनी तिकडे त्यांना सांगितलंय तुम्ही कृष्णाचं, तुम्हाला आत्ता वेळ आहे ना, आत्ता ऐका, उद्यावर सोडू नका, कारण तुमचं मरण कधी येईल हे आपल्याला सांगता येत नाही. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अभ्यास योग युक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिंतयन्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो परमपुरुष भगवंतांचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून विचलित असते. तो, हे पार्थ म्हणजे अर्जुना, तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचतो. म्हणजे आता इकडे आपल्याला आपण कृष्णाचं स्मरण आपल्या मनाने करतो आणि मनाने करणं हे खूप अवघड आहे बरं का. आपल्याला असं मन ना आपण ग्रॅब करून किंवा आपल्या कंट्रोल मध्ये ठेवून फोर्स करून त्याला आपण कृष्णाचं नाम घेऊ शकत नाही, कृष्णाचं स्मरण करू शकत नाही. कारण अर्जुनाने म्हटलं ना की हे कृष्णा, माझं मन खूप चंचल आहे, हट्टी आहे, बलवान आहे. अर्जुनाने हे ऑलरेडी सांगितलेलं आहे. मग आपण कृष्णाला, आपलं मन कृष्णाला कसं द्यायचं किंवा मनामध्ये कृष्णाचं स्मरण कसं करायचं हे 9व्या अध्यायात सांगितलेलं आहे. पण आता आपल्याला इकडे प्रभुपादांनी काय सांगितलंय की जेव्हा आता मी तुम्हाला तो आपल्या शरीराचा रथ रूपी एक मी तुलना सांगितली होती ना की आपली 5 इंद्रिये असतात, त्या 5 इंद्रियांना कंट्रोल करणारं मन असतं किंवा त्या इंद्रियाच्या वर मन असतं आणि आपण डायरेक्ट मनावर कंट्रोल करू शकत नाही. मग श्रील प्रभुपाद म्हणतात माइंड इज बेटर कंट्रोल्ड व्हेन इट इज एंगेज. आणि इंग्लिश मध्ये म्हण आहे ना, एम्प्टी माइंड डेव्हिल्स वर्कशॉप. तर इकडे आपल्याला श्रील प्रभुपाद तेच सांगतात की तुमची सगळी जी इंद्रिय आहेत ती कृष्णाच्या सेवेमध्ये लावा. कानानी कृष्ण कथा ऐका, जिव्हेनी 2 गोष्टी करा. एक म्हणजे फक्त आणि फक्त कृष्णाचा प्रसादच घ्यायचा आणि जप करायचा.
कृष्ण स्तुती करायची. आणि नाक जे आहे तुम्ही रोज कृष्णाला तुळस व्हा आणि नंतर निर्माल्य म्हणून जेव्हा तुम्ही ती बाजूला ठेवा तेव्हा ते निर्माल्य तुमच्या ओंजळीत घ्या आणि हुंका ते आणि मग ते बाजूला ठेवा. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण प्रत्येक इंद्रिय कृष्णाच्या सेवेत जेव्हा लावतो तेव्हा मात्र आपल्याला मन आपल्या कंट्रोल मध्ये राहतं. मनालाही ती गोष्ट हळूहळू आवडते. प्रॅक्टिसनी जेव्हा आपण असं करतो मनाला इंद्रियांच्या विषयापासून कृष्णाकडे घेऊन जातो. मन सुद्धा मग ऐकता आणि मग आपण हे करू शकतो. आता इकडे त्यांनी एक गोष्ट सांगितली 6वा स्कंद श्रीमद भागवतम मध्ये की जेव्हा मरणाच्या काळी जेव्हा आपण कृष्णाचं स्मरण करतो तेव्हा काय होतं. आता इकडे त्यांनी एक गोष्ट सांगितली. अजामिल नावाचा एक ब्राह्मण होता आणि हा ब्राह्मण कृष्णाचा भक्त होता. तो वेद पठण करायचा. त्याचे आई वडील होते. त्याची एक चांगली सुशील बायको आणि खूप सुंदर बायको होती. आणि अशा तऱ्हेने तो एका चांगल्या कुटुंबामध्ये त्याचा जन्म झाला होता. आणि तो चांगलाही होता. एक दिवस त्याच्या वडिलांनी त्याला पूजेसाठी फुलं आणायला सांगितली. म्हणून तो त्याच्या जवळच एक जंगल होता. तो त्या जंगलामध्ये फुलं आणायला गेला. आणि जेव्हा तो घरी परतत होता तेव्हा त्यांनी एका वेश्येला बघितलं जी एक म्लेच्छ होता त्याला आलिंगन करत होती. आणि ते दृश्य जेव्हा त्यांनी बघितलं तेव्हा त्यांनी लगेच स्तोत्र मंत्राचं पठण चालू केलं. आणि तो तिकडे थांबला आणि तो बघत होता. आणि वेद पठण करून मंत्र म्हणून सुद्धा जे दृश्य त्यांनी बघितलंय ते काय त्याच्या स्मरणातून जाईना. आता पुढे काय होतं. आता तुम्ही दुसऱ्या अध्यायात मी सांगितलं ना की 8 स्टेप फॉल डाऊन जी चालू होते. पहिल्यांदा माणूस बघतो मग त्याचं तो चिंतन करायला लागतो. चिंतन केल्यानंतर आसक्ती निर्माण होते. आसक्ती निर्माण झाल्यावर माणूस भ्रमित होतो. भ्रमित झाल्यावर त्याची बुद्धी काम करू शकत नाही आणि मग तो या भौतिक जाळ्यामध्ये तो अडकतो. तर त्याचप्रमाणे हे बघितलेलं जे होतं ना ती वेश्या आणि तो म्लेच्छ तो स्मरणातून काढू शकला नाही. त्यांनी वेद पठण करून सुद्धा स्तुती स्तोत्र म्हणून सुद्धा मग तो घरी गेल्यावर तो त्यांनी वेश्येचा पत्ता शोधला आणि तिच्याकडे तो जाऊ लागला. आता त्याला इतकी आसक्ती झाली त्याला तिच्याशिवाय राहता येईना. म्हणून त्यांनी त्या वेश्येला सांगितलं आता तू माझ्या घरी दिवसभर कामाला ये. आणि ती कामाला येऊ लागली. आता तिकडे ही वेश्या घरी कामाला येऊ लागल्याबरोबर तिच्या बरोबर जणू काय आपली बायकोच आहे असं वागू लागला. तर घरी त्याचे आई वडील होते, त्याची बायको होती. त्या तिघांनी त्याला खूप चांगल्या रीतीने समजायचा प्रयत्न केला पण त्यांनी या तिघांचं तर ऐकलं नाही ते नाहीच पण तिघांनाही त्यांनी घराबाहेर काढलं. आणि आता तो इकडे या वेश्येबरोबर राहू लागला. आता या वेश्येला मेंटेन करायचं म्हणजे सोपं नव्हतं. तिला खूप साड्या दागिने हे सगळं हवं होतं. त्याच्यामुळे तो माणसांना फसवायला लागला, चोरी करायला लागला, लुटायला लागला, खून करायला लागला. आणि आता ही जी वेश्या स्वयंपाक करत होती
तेच हा खात होता. आता ती काय करत होती वेश्या, ही विकर्म करत होती. असा जो माणूस विकर्म करतो आणि त्याच्या हातचं आपण खातो, त्या अन्नातून त्या माणसाची, जो अन्न शिजवतोय त्याची चेतना आपल्यामध्ये जाते आणि आपलं जे शुद्ध मन असतं ना, ते सुद्धा या भावाने लगेच तो गुण पकडून आपण सुद्धा भक्तीमध्ये उन्नती करू शकत नाही. तर आता हे असं झाल्यावर त्या वेश्येच्या हातचं खायला लागले हा, आणिच विकर्म करायला लागला, दारू प्यायला लागला, जुगार खेळायला लागला, अनेक लोकांचे खून केले त्यांनी, पैसे लुटले, फसवलं गरीब लोकांना आणि असं केलं. आणि आता ती या वेश्येपासून त्याला 10 मुलं झाली आणि जो सर्वात धाकटा मुलगा होता तो 88 वर्षाचा असताना, 88 इयर्सचा असताना त्याला तो मुलगा झाला, 10वा मुलगा. त्याचं नाव त्यांनी नारायण ठेवलं आणि तो नारायणाकडे खूप खूप अटॅच्ड होता, त्याला खूप आवडायचा. हा कसा बोलतो, कसा रांगतो, कसा चालतो. तर हे जेव्हा आणि एकसारखं नारायण कुठे, नारायण झोपला का, उठला का, असं करायचं. हा, तर एक दिवस, आता हा 89 वर्षाचा होता, हा, त्या सुमारास त्याला असं जाणवलं की आता माझा अंतकाळ जवळ आला आणि त्याला भयानक समोर त्याच्या माणसं दिसली की ती माणसं त्याला घेऊन जायला आली होती. तुम्हाला ही दिसताय, हे सगळे यमदूत आहेत. त्याचा आत्मा घेऊन जायला हे यमदूत आले होते आणि तितक्यात त्याला नारायण इतका आवडायचा, त्यांनी जोरात नारायण म्हणून हाक मारली. नारायण म्हणून हाक मारल्यावर तिथे विष्णुदूत आले आणि त्या विष्णुदूतानी त्यांना यमदूतांना सांगितलं थांब. आणि या दोघांचं जोरदार आर्ग्युमेंट चालू झालं, यमदूत आणि विष्णुदूत. मग हे श्रील प्रभुपादांनी पुस्तक लिहिलंय अ सेकंड चान्स, त्यात खूप छान सांगितलेली आहे ही गोष्ट. आणि मग अखेरास या यमदूतांना पटलं की अजामिलनी नारायणाचं नाव घेतलंय म्हणून आपण त्याला घेऊन जाऊ शकत नाही, म्हणून ते यमदूत तसेच गेले. मग विष्णुदूतांनी अजामिलला सांगितलं की त्याची चूक काय आहे ती समजावली. मग अजामिलला आता जीवनदान मिळालं. तो उठला, तो त्याच्या बायकोकडे एक शब्दही बोलला नाही, नारायणाकडे बघितलं सुद्धा नाही. घर त्यांनी लगेच सोडलं आणि तो काशीला गेला. तिकडे जाऊन 12 वर्ष त्यांनी नारायणावर नारायणाचा जप केला, ध्यान केलं त्यांनी आणि मग तो वैकुंठामध्ये गेला. म्हणजे तिकडे कृष्णाने अजामिलला एक 12 वर्षाची गॅप दिली. ठीक आहे, तू चुकीचा वागलास ना, पण आता मात्र तू परत ट्रॅकवर ये आणि मग तू माझ्याकडे ये. आणि ज्या वेळेला विमान आलं तेव्हा जेव्हा केव्हा कुठल्याही भक्ताला वैकुंठात घेऊन जायला विमान येतं तेव्हा जे विष्णुदूत असतात ते त्याचं खूप आनंदाने स्वागत करतात, त्याला कमळ देतात, शंख वाजवतात, हार घालतात आणि मग त्याला वैकुंठ लोकांमध्ये घेऊन जातात. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म, सर्व गोष्टींचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे, अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपामध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. हरे कृष्ण. आता इकडे बघा, काही लोकांना ध्यान करायला खूप आवडतं. मग त्यांनी काय करायला पाहिजे, सकाळी लवकर उठा आणि कोणाचं ध्यान
करा, कृष्णाच्या श्याम सुंदर रूपावर ध्यान करा. इकडे कृष्ण सांगतोय मी कोण आहे, मी सर्वज्ञ आहे, पुरातन आहे, अणुपेक्षाही सूक्ष्म आहे, पण मी परम पुरुष आहे. समजलं? म्हणजे इकडे कृष्ण आपल्याला सांगतोय की मला रूप आहे, मला आकार आहे, मी निराकार नाहीये. हे आपल्याला या श्लोकातून समजतं की कृष्णाला रूप आहे, आणि जे म्हणतात की कृष्णाला रूप नाही, तो निराकार आहे, तर त्यांना हे समजलेलं नाहीये. ब्रह्मदेव सुद्धा ध्यान करत असतो, शंकर सुद्धा ध्यानस्थ असतात. मग ब्रह्म कोणाचं ध्यान करतो? महाविष्णूचा तो ध्यान करतो. महाविष्णू जो कर्णोदक्षाय विष्णू किंवा करण सागरामध्ये जो राहतो, जेव्हा केव्हा ब्रह्माला संकट येतं, इतर देवांना संकट येतं, तेव्हा ते महाविष्णूकडे जातात. शंकर कोणाचं ध्यान करतो? कृष्णाच्या संकर्षणा रूपावर तो ध्यान करतो, किंवा रामावर. असं म्हणतात की तो राम नाम घेत असतो, आणि त्याच्यामुळे त्यांनी जेव्हा हलाहल ग्रहण केलं तेव्हा त्याच्या गळ्यातून ते खाली उतरलं नाही, त्याचा गळा तेवढाच निळा झाला. कारण गळ्यातून आपले व्होकल कॉर्ड्स असतात, तिकडनं ते नाम चालू होतं, किंवा तिकडे त्या नामाचा नाद मॅक्झिमम असतो, तर त्याच्यामुळे ते खाली जाऊ शकलं नाही असं म्हणतात. तर हे सुद्धा ब्रह्मदेव किंवा शंकर हे कृष्णाच्याच रूपावर ध्यान करत असतात. आता आपण हे बघूया, कृष्ण आपल्याला या भौतिक जगाबद्दल काय सांगतोय. कुमुद माताजी. हरे कृष्णा. माताजी मी श्लोक बोलू ना? हो हो. ओके. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तीमध्ये योगी आहेत ते कधीही या तात्पुरत्या जगात परत येत नाहीत, जे दुःखांनी भरलेले आहे, कारण त्यांना सर्वोच्च पूर्णता परमसिद्धी प्राप्त झालेली आहे. हरे कृष्ण. आता कृष्णाने हे जग निर्माण केले, म्हणजे कृष्ण जणू काय प्रायमरी क्रिएटर आहे, किंवा तो या भौतिक जगाचा आर्किटेक्ट आहे, आणि ब्रह्म कोण आहे? सेकंडरी क्रिएटर, किंवा आपण सिव्हिल इंजिनियर म्हणूया. तर आर्किटेक्टला सगळं डिझाईन आणि सगळं प्लॅन जे काय आहे या जगाचं हे माहीत असतं. म्हणून कृष्ण या भौतिक जगाला काय म्हणतोय? दोन त्यांनी विशेषण लावलेले. दुःखालयम अशाश्वतम, म्हणजे हे भौतिक जग दुःखालय आहे आणि ते अशाश्वत आहे, म्हणजे अ प्लेस ऑफ मिझरी, आणि अशाश्वत म्हणजे टेम्पररी. आता मला सांगा, आलय वर आलयवाले तुम्हाला कुठले शब्द माहिती आहेत का? जसं हिमालय, सांगा मला. देवालय. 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 छान. ग्रंथालय, वाचनालय. ग्रंथालय, वाचनालय. छात्रालय, हा, आनंदालय. मंत्रालय. म्हणजे आपल्याला आलय वरून समजतं. आता दुःखालय म्हणजे काय? जिकडे फक्त दुःखच मिळणार आहे, ही जागा जी आहे त्याला दुःखालय म्हटलंय. आणि कृष्णाने स्वतःहून सांगितलंय की हे भौतिक जग दुःखालय आहे. मग इकडे मला कोण सांगू शकेल दुःख कोणती आहेत? कोण सांगू शकेल मला? मनाप्रमाणे जी पण गोष्ट घडत नाही ती दुःख. म्हणजे बरोबर आहे. म्हणजे आता किती जणांना काही जणांना चांगली नोकरी नसते, ते खूप गरीब असतात, काही जणांचं लग्न होत नाही, काही जणांना मूलबाळ नसतं. या ज्या समस्या आहेत ना,
या दुःखाबद्दल इकडे कृष्ण बोलत नाहीये. कृष्ण म्हणतोय की ज्या मुख्य समस्या आहेत, प्रायमरी मिजरीज, त्या म्हणजे जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी. आता या 4 समस्यांना काहीही सोल्युशन नाहीये. काहीही आपण त्या 4 समस्यांवर औषधं देऊन ते काही त्या तशाच राहणार आहे. म्हणून ज्या सेकंडरी मिजरीज आहेत, अधिदैव, अधिभौतिक आणि आध्यात्मिक, या सुपरसीड करतात आणि त्या प्रायमरी मिजरीज होतात. म्हणजे अधिदैव म्हणजे जेव्हा आपल्याला देवदेवतांकडून त्रास होतो, म्हणजे सुनामी किंवा वोल्कॅनो किंवा अतिवृष्टी, याला जी नॅचरल कलॅमिटी असते त्याला दैव म्हणतात. जी दुसऱ्यांपासून आपल्याला त्रास होतो, म्हणजे कधीतरी आपण काम करत असताना आपल्या बॉसचा आपल्याला त्रास होतो, कधी कधी आपल्या नातेवाईकांचा त्रास होतो, कधी कधी आपले बिझनेस पार्टनर्स आपल्याला फसवतात, तर त्याला म्हणतात अधिभौतिक. मिजरी कॉज्ड बाय अदर लिव्हिंग एंटिटीज, इतर जीवांकडून झालेला त्रास त्याला अधिभौतिक म्हणतात. आणि आध्यात्मिक म्हणजे जेव्हा आपल्या शरीराचा आणि मनाचाच आपल्या स्वतःला त्रास होतो, त्याला आध्यात्मिक म्हणतात. आता जन्म, मृत्यू, जरा, व्याधी याला औषध नाहीये, म्हणून अधिदैव, अधिभौतिक, आध्यात्मिक ही दुःख जी आहेत यांना आपण प्रायमरी समजतो, ती सोडवायला जातो. आणि मुख्य समस्या ज्या आहेत, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, यांना पूर्ण तऱ्हेने आपण निग्लेक्ट करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक जगातील सर्वोच्च ग्रहांपासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणे आहेत, जिथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो. परंतु हे कुंतीच्या पुत्रा, जो माझ्या निवासस्थानी पोहोचतो तो पुन्हा जन्म घेत नाही. हरे कृष्ण. आता कृष्ण एक गोष्ट आपल्याला क्लिअर करतोय की स्वर्गामध्ये गेला तरी तिकडे दुःख आहे. अगदी स्वर्गाचा राजा जो इंद्र आहे, तो पण त्याच्यावर सारखे असुर काही ना काहीतरी षडयंत्र रचत असतात, जेणेकरून त्याचं सिंहासन जाईल, आणि अशा तोही दुःखामध्ये, समस्यांमध्ये आहे. तर असं कृष्ण आपल्याला क्लिअर करतोय की या ब्रह्मांडात प्रत्येक लोक जो आहे तिकडे दुःखच आहे, पण जो माझ्या निवासस्थानी पोचतो तो या दुःखातून मुक्त होतो, कारण त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. मग आता इकडे त्यांनी हे दाखवलंय की तिन्ही लोक दाखवलेले, या तिन्ही लोकांमध्ये शांती नाहीये. स्वर्ग लोकामध्ये पण नाहीये, नरकामध्ये तर नाहीच नाहीये, आणि आपल्या पृथ्वीवर तर आपल्याला माहितीच आहे काय चालू आहे, ते काय वेगळं सांगायला नको. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मानवी गणनेनुसार ब्रह्मदेवाचा 1 दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युगे एकत्र केली जातात, आणि त्याच्या रात्रीचा कालावधी देखील असाच आहे. जेव्हा ब्रह्माचा दिवस प्रकट होतो तेव्हा ही जीवसृष्टी अस्तित्वात येते, आणि ब्रह्माच्या रात्रीच्या आगमनाने हे सर्व नष्ट होतात. पुन्हा पुन्हा तो दिवस येतो आणि हा प्राणी यजमान सक्रिय असतो, आणि हे पार्थ पुन्हा रात्र पडते आणि ते असह्यपणे विरघळतात. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला काय समजतं की ब्रह्माचा जेव्हा दिवस होतो तेव्हा ही पूर्ण सृष्टी निर्माण होते, आणि जेव्हा रात्र होते तेव्हा ही सगळी सृष्टी त्याच्यामध्ये विलीन होते. आता कृष्ण आपल्याला त्याच्या जगाबद्दल सांगणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे, जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थांच्या पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला
तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण आपल्याला त्याच्या आध्यात्मिक जगाबद्दल सांगतो की जे वैकुंठ लोक आहे किंवा गोलोक वृंदावन आहे, तिकडे काय आहे की ती अशी आपली जशी सृष्टी ब्रह्मदेवामध्ये विलीन होते आणि पुन्हा त्याची सकाळ झाल्यावर ती प्रकट होते, तर तिकडे तसं नाहीये. म्हणजे कृष्ण आपल्याला सांगतो की हे जे माझं आध्यात्मिक जग आहे ते परा आणि अविनाशी आहे आणि संपूर्ण आपल्या जगाचा जरी प्रलय झाला तरी त्याचं जे जग आहे ते कधीच नष्ट होत नाही. इकडे हे त्यांनी वैकुंठ लोकामध्ये कृष्ण चतुर्भुज रूपामध्ये नारायण म्हणून स्थित असतो. आता थोडस मी तुम्हाला हे सांगते. हा जो चार्ट आहे याला गोलोक चार्ट म्हणतात आणि या गोलोक चार्ट आम्ही तुम्हाला PDF मध्ये तुम्ही नीट झूम करून बघू शकता आणि तुम्हाला इकडे आता सुद्धा झूम करून बघू शकता की आपली आता जॉग्राफिकल पोझिशन सांगते. आपण हे इकडे आहोत बरं का, आणि कृष्ण हा इकडे आहे. गोलोक वृंदावन हे वैकुंठ लोक आहे. तर असंख्य वैकुंठ लोक असतात आणि हे जे सगळे स्पिरिच्युअल प्लॅनेट्स असतात हे ब्रह्मज्योतीमध्ये असतात किंवा याला पराव्योम सुद्धा म्हणतात. तर हा जो प्रकाश आहे कृष्णाच्या शरीरातून हा प्रकाश आलेला असतो, ज्याला आपण ब्रह्मज्योत सुद्धा म्हणतो. आता इकडे आपण कुठे आहोत? आपण इकडे आहोत. आपण जे राहतो ब्रह्मांड त्याला देवी धाम पण म्हणतात. हे बघा इकडे तुम्हाला दुर्गा देवी दिसते ना, तर ती या धामाची इन्चार्ज आहे. जणू काय एक जेलर असतो आणि तो सर्व जे इनमेट्स असतात, कैदी असतात, त्यांचा तो इन्चार्ज असतो. त्याचप्रमाणे ही दुर्गा देवी आपल्या धामाची इन्चार्ज आहे. आता कृष्ण जो आहे तो महाविष्णू म्हणून असा स्थित आहे. इकडे तुम्हाला दिसतोय बघा. कृष्णाचा विस्तार होतो. कृष्ण हा श्याम सुंदर रूपामध्ये 2 हात, 2 पाय, 2 डोळे या रूपामध्ये तो गोलोक वृंदावनामध्ये स्थित असतो. आणि कृष्णाचे अनेक अवतार असतात. त्यापैकी मी तुम्हाला मुख्य 3च गुण अवतार सांगणार आहे. पहिल्यांदा 3 पुरुष अवतार सांगणार आहे. पहिल्यांदा कृष्ण विस्तार करतो तेव्हा तो कर्णोदक्षाय विष्णू म्हणून करण सागरामध्ये तो असतो. आता हा जो महाविष्णू आहे त्याच्या उश्वास श्वासातून अनेक ब्रह्मांड तयार होतात. हे तुम्हाला दिसतात का गोळे? ही सगळी ब्रह्मांड आहे. आणि जेव्हा तो ब्रह्मांड तयार करतो, या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये त्या महाविष्णूचा परत विस्तार होतो आणि तो गर्भोदक्षाय विष्णू म्हणून स्थित होतो. या गर्भोदक्षाय विष्णूच्या नाभीतून एक कमळाचा देठ बाहेर येतो आणि वर कमळ असतं. त्या कमळावर ब्रह्म असतो आणि हा जो ब्रह्म आहे हा या कमळाच्या देठावर 14 लोक असतात. या सर्व लोकांचा ते हे सर्व लोक तो निर्माण करतो. ब्रह्मदेव त्याला कोण बुद्धी देतं? त्याला कृष्णापासून किंवा गर्भोदक्षाय विष्णू पासून हे सगळं वेदांचं ज्ञान सगळं काही त्याला मिळतं. आता
या हा जो ब्रह्मांड आहे किंवा हे जे भौतिक जग आहे, या जगातून बाहेर जाऊन सुटून वैकुंठ लोकात किंवा गोलोक वृंदावन मध्ये जाणं पुष्कळ अवघड आहे. या हे जे भौतिक जग आहे, या भौतिक जगामध्ये तुम्हाला हे जर तुम्ही झूम केलं तर तुम्हाला 7 लेयर्स दिसतील. प्रत्येक जो लेयर आहे त्याच्या नंतरचा जो लेयर आहे तो 10 पट आणि 10 टाइम्स थिकर असतो तो. देन द प्रिसिडिंग लेयर. हे कुठले आहेत? ही पंचमहाभूत आहे, खोटा अहंकार आणि महत्त्व, असे हे 7 लेयर्स आहेत. आणि त्याच्यातून तुम्हाला वैकुंठ लोकात किंवा कृष्णाकडे जाणं जवळजवळ इम्पॉसिबल असतं. तर त्याला फक्त एकच आहे की जर तुम्ही हरे कृष्णा महामंत्राचा मंत्र म्हटला तर हा मंत्र तुम्हाला थेट कृष्णाकडे घेऊन जाईल. हे बघा इकडे दिसतंय, हा जो महामंत्र आहे हा तुम्हाला थेट इधर वैकुंठ लोक किंवा गोलोक वृंदावनापर्यंत घेऊन जाईल. आणि ही जी लोक आहेत तुम्हाला या कमळाच्या देठावर दिसतात, या 7व्या स्तरावर किंवा 7th पोझिशनवर आपली पृथ्वी आहे. आणि पृथ्वीच्या वर आहे भुवरलोक किंवा पितृलोक, त्याच्या वर आहे स्वर्गलोक, स्वर्गाच्या वर आहे महरलोक, महरच्या वर आहे जनलोक, तपलोक आणि मग स्वर्गलोक, तपलोक आणि मग ब्रह्मलोक. आणि पृथ्वीच्या खाली आहे आताळ, विताळ, सुताळ, महाताळ, रसाताळ आणि पाताळ. तर हे जे अशी ही सगळी मिळून 14 लोक आहे. तर आपण कर्म जेव्हा करतो, चांगलं कर्म करतो आपण वरपर्यंत जाऊ शकतो, वाईट कर्म करतो आपण खाली येतो. तर इकडे आपण फिरत असतो. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना धाम, याला शंकराचा धाम किंवा सदाशिव लोक असं म्हटलं जातं. तर सदाशिव लोक हे अर्ध ब्रह्मज्योतीमध्ये असतं आणि अर्ध या भौतिक जगामध्ये असतं, म्हणून हे काळं दाखवलंय. आणि हे जे तुम्हाला ब्रह्मज्योतीमध्ये दिसतं तिकडे कृष्णच 3 गुण अवतार घेतो. त्यामधला एक गुण अवतार म्हणजे शिव. तर इकडे शंकर चतुर्भुज रूपामध्ये स्थित असतो. म्हणजे हे जे सदाशिव लोक आहे तिकडे कृष्णच तुम्ही असं म्हणा शंकराच्या रूपामध्ये स्थित असतो. तर हे आपलं देवी धाम झालं. मग देवीची जी आहे देवीचं कार्य काय आहे? जे जे लोक कृष्णाकडे शरण जात नाही, कृष्ण नामाचा जप करत नाही, त्यांना ती इतकी दुःख देते, इतकी दुःख देते, किंवा एक काहीतरी चांगली गोष्ट करते दुसरी वाईट करते, असं करून करून ती आपल्याला इतकं फ्रस्ट्रेट करते की अखेरास आपण कृष्णाला शरण जातो. म्हणजे जसा जेलर असतो तर तो त्या कैद्यांना ते काम करायला भाग पाडतो. आणि त्याचप्रमाणे समजा चुकून आपण इकडनं सुटलो, आपण कृष्ण नाम घेत नाहीये, तर देवी काय करते? आपल्याला परत या ब्रह्मांडात ढकलून देते. हे जे सगळं मी तुम्हाला सांगते, हे या सगळ्याचं जे वर्णन आहे ते ब्रह्मसंहितेत किंवा पद्मपुराण इकडे या ग्रंथांमध्ये आहे. आणि तुम्हाला एक मिनिट, आणि तुम्हाला हे जे तुम्हाला बाजूला दिलेलं आहे ना, तर रेफरन्सेस कुठून कुठून घेतलेले आहेत हे तुम्हाला लक्षात येईल. तुम्ही वाचलं की. आता हे मी खूप संक्षिप्त
संक्षिप्त रूपात सांगितलेलं आहे, कारण हे या गोलोक वर जर आपण गोलोक चार्ट वर जर क्लास घेतला तर 1 तास सुद्धा कमी पडेल. आणि गोलोक वृंदावन मध्ये काय चालू असतं, कृष्णाची नित्य लीला चालू असते, ज्याच्यातून आनंद वृद्धंगीत मिळतो, नेहमी अगोदरपेक्षा जास्त आनंद मिळतो. आता मला सांगा बरं, मी तुम्हाला कर्मयोग 3रा अध्याय आपण 2दा केला, पहिल्यांदा ऐकू आला नाही आणि दुसऱ्यांदा, तर दुसऱ्यांदा तुम्हाला असं बोर झालं का किंवा कमी आनंद मिळाला का, सांगा बरं मला. नाही नाही मदत. छान वाटलं. समजत होतं. का हे, कारण आपण कृष्णाबद्दल बोलतोय. कृष्ण हा आनंदाचा स्रोत आहे. जेव्हा आपण कृष्णाबद्दल, तुम्ही कितीही वेळेला तीच गोष्ट वाचा, त्यापासून तुम्हाला आनंद जास्त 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 मिळेल. तर इकडे ही कृष्णलीला चालू आहे. आता तुम्ही एक व्हिडिओ दाखवते. आता हे शिला प्रभुपादांनी राजा कुलशेखर म्हणून कृष्णाचा मोठा भक्त होता, तर त्यांनी खूप सुंदर प्रार्थना केली आहे कृष्णाकडे, की त्यांनी कृष्णाला सांगितलंय, जेव्हा माझी इंद्रिय व्यवस्थित असतील तेव्हाच मला मरण दे, कारण जर मला नॅचरल डेथ आलं तर म्हातारपणी काय होईल, माझ्या डोळ्यांनी मला नीट दिसणार नाही, मला कानानी नीट ऐकता येणार नाही, माझे दात पडले तर मला नीट बोलताही येणार नाही, मग मी तुझ्याकडे कसा बघू, तुझी सेवा कशी करू, मी तुझं नाम कसं घेऊ. म्हणून शेवटच्या क्षणी जेव्हा नॅचरल डेथ येतं तेव्हा सगळे आपले सेन्सेस हे वायर जातात, म्हणजे काय चाललंय काही नाही माहित नाही. तुम्ही बघितलंय का, म्हातारी माणसं सदा जर तुम्ही त्यांच्या जवळ जरी चमचा धरला जेवत असताना तरी ते तोंड उघडत नाही, त्यांना सांगावं लागतं, तुम्ही तोंड उघडता का, जरा तोंड उघडा, थोडं खा, त्यांना आठवण करून द्यावी लागते की आता 12:30 वाजलेत, आता जेवा म्हणून. तर इतकी इंद्रिय म्हणजे कन्फ्युजन मनामध्ये होतं. असं मन तुझा विचार कसा करेल कृष्णा, तर सगळं माझं व्यवस्थित असतानाच, तुझं स्मरण असतानाच तू मला मरण दे. हे खूप चांगलं पुस्तक आहे. तुम्ही कधी तुम्हाला इस्कॉन मध्ये गेला तर हे आणा तुम्ही. हरे कृष्ण. कुमुद माताजी. कुठलं पुस्तक माताजी, कुठलं पुस्तक? बरं, आहेत का कुमुद माताजी की मी वाचू? मुकुंदमाला म्हणून हा, पुस्तक. मी वाचते. वेदेषु यज्ञेषु तपसु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्तेति तत्सर्वम् इदं विदित्वा योगी परं स्थानम् उपैति चाद्यम्. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी, आवाज येतोय माझा? ऐकू येत नाहीये. हो, आम्हाला येतोय. येतोय माताजी. ऐकू येतंय का? हो येतोय ना. हो. येतोय माताजी. हो माताजी, हो. पल्लवी माताजी. माताजींना ऐकू नाही ते बहुतेक आपला आवाज. म्यूट केलं असेल त्यांनी. म्यूट केलंय का बरं, माताजी? माझा आवाज हरे ऐकू कृष्ण. येतोय का तुम्हाला? हो हो, येतोय हो, माताजी. हो. माताजी, मला येतोय येत तुमचा ऐकू आवाज. येत आहे. वेदेषु तुम्ही यज्ञेषु सगळे तपस्सु unmute आहात चैव की? दानेषु यत् मला ऐकू पुण्यफलं येत नाहीये. प्रतिष्ठम् तत् अत्येति तत्सर्वम् इदं विदे. कुमुद माताजी. हा माताजी, आवाज येतोय ना माझा? माताजी ऐका ना. माताजींना आपला आवाज जात नाही, त्यांचा आवाज माताजी मला तर येतोय तुमचा आवाज.
माझा I think आला? माताजींना ना ड्रॉप होऊन बरं, परत जॉईन आता करायला आला सांगा. मला ऐकू. हा पल्लवी माताजी माताजी, मला झालं आवाज ऐकू वाचून येतोय. तुमचं? ऐकू येतोय मला. हो हो बोलते मी माताजी. मी वाचते आता. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वम् इदं विदित्वा योगी परं स्थानम् उपैति चाद्यम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाला कृष्ण काय सांगतो परत या अध्यायात शेवटचा त्यांनी 6व्या अध्यायात सांगितलं जो भक्ती करतो ना तो सर्वात श्रेष्ठ योगी आहे. इकडे पण तो तेच सांगतोय जो भक्ती मार्गाचा स्वीकार करतो त्याला फळ मिळतं. म्हणजे अर्जुनाचा आता काय अर्जुनाला वाटतंय अरे हे केवढे शब्द अध्यात्म अधिदैव मी तर काय इतका ज्ञानी नाही मग माझं कसं होणार. मग इकडे कृष्ण सांगतो नाही जो भक्ती मार्गाचा स्वीकार करतो त्याला वेद अध्ययनाचं फळ मिळतं, तपस्येचं फळ मिळतं, दानाचं फळ मिळतं. जे काय तो कुठलंही दुसऱ्या तऱ्हेने माणूस माझ्याकडे आला तरी भक्ती मार्गात ते सगळं कव्हर होतं. म्हणजे सगळ्याचं फळ भक्ती केल्यावर आपल्याला मिळतं आणि आपल्याला मग अखेरीस कृष्णाची प्राप्ती होते, त्याच्या शाश्वत धामाची प्राप्ती होते. आता आज आपण काय केलं अर्जुनाने 8 प्रश्न विचारले की अध्यात्म म्हणजे काय, अधिदैव, अधियज्ञ कुठे राहतो, ब्रह्म म्हणजे कोण, असे प्रश्न. मग कृष्णाने सांगितलंय मृत्यू समयी आपण त्याचे स्मरण केले पाहिजे. मग योग मिश्र भक्तीद्वारे कृष्णाचे स्मरण, ही स्लाइड नव्हती तर योग मिश्र भक्ती म्हणजे अष्टांग योग जे लोक करतात कधी कधी ते अष्टांग योग पण करतात आणि भक्ती पण करतात. मग त्यांना जर हे व्हायचं कृष्ण त्यांना सांगतो की तुम्ही तुमचा प्राण भ्रूमध्यापर्यंत खेचा आणि माझं स्मरण करता करता हे जग सोडा. पण योग मिश्र भक्तीपेक्षाही श्रेष्ठ भक्ती योग आहे बरं का, हे कृष्ण शेवटी सांगतोय. मग शुद्ध कृष्ण काय सांगतोय शुद्ध भक्तीने स्मरण करा आणि मग तो भौतिक जग सांगतोय दुःखालयम अशाश्वतम, ते प्रकट होतं ते प्रकट होत नाही. पण आध्यात्मिक जग कसं आहे ते त्याचा कधीच नाश होत नाही. आणि मग तो म्हणतो शुद्ध भक्तीने माझी प्राप्ती होऊ शकते. आता मी तुम्हाला एक 5 मिनिटाचा व्हिडिओ दाखवणार आहे. मला तुम्ही प्लीज जाऊ नका, एक 2-3 मिनिटच थांबा. मी जरा चालू करते आणि साऊंड कुमुद माताजी ऐकू आवाज आवाज येतोय? हो माताजी येतो. येतोय माताजी आवाज. मी लिव्ह करू शकते, माझी मीटिंग चालू आहे. And when the body is no more usable, then the body is finished and the soul again enters another body. This is called transmigration. What is the next body you are going to get? You must have information.